वैभव धनावडे आणि प्रसाद धनावडे या दोघांमध्ये हे द्वंद्व रंगणार आहे। क्वार्टर फायनलचा तिसरा सामना, तिसरा सेमीफायनलिस्ट या सामन्यामधून आपल्याला मिळणार आहे। अगोदर जे दोन सामने झाले काटेकी टक्कर, महामुकाबले करो की मरोची स्थिती असताना या ठिकाणी दोन्ही संघ झुंजले, लढले आणि विजय प्राप्त केला तो पहिल्या सामन्यामध्ये इशिका फायटरच्या संघानं आणि दुसऱ्या सामन्यामध्ये विजय प्राप्त केला तो बंटी स्पोर्ट्स। आता मात्र रंगणारा तिसरा सामना LIC वॉरियर्स विरुद्ध शिवप्रेमी स्पोर्ट्स। नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी स्वीकारली आणि क्षेत्ररक्षणासाठी आमंत्रित केलंय ते LIC वॉरियर्स संघाला। विशाल आणि दिनेश या दोन्ही सलामवीरांची जोडी या ठिकाणी मैदानामध्ये ताबा घेताना आपल्याला पाहायला मिळते। क्षेत्ररक्षण सजतय, शिवप्रेमी संघाने या ठिकाणी नाणेफेकीचा कौल जिंकला आणि प्रथम फलंदाजी स्वीकारली। क्षेत्ररक्षणासाठी आमंत्रित केलं ते LIC वॉरियर्स संघाला। वैभव धनावडे यांच्या मालकीचा हा संघ समोर असेल प्रसाद धनावडे यांच्या मालकीचा। शिवप्रेमी फलंदाजी मार्कवर मला रोहित दिसतोय आणि फलंदाजीसाठी असेल तो विशाल, विशाल आणि दिनेश। रोहित पाचकुडे महारावणात करबुडे संघाला बिलॉंग करणारा हा खेळाडू आता मात्र LIC वॉरियर्स संघाची जर्सी परिधान करून या ठिकाणी आपल्याला गोलंदाजी करताना पाहायला मिळतोय। पहिलाच चेंडू, जबरदस्त चेंडू अपील केला जातोय, निर्धाव चेंडू, पंचांचा निर्णय येतोय निर्धाव। विशाल आणि दिनेश यांची जोडी, ज्यांना कमाल धमाल करावी लागेल, ज्यांनी पहिल्या दिवसामध्ये कमाल धमाल केली, आपला संघ या ठिकाणी सेमीफायनल साठी पात्र करण्याचा प्रयत्न ते करतायत। पुन्हा एकदा मोठा फटका मारण्याचा प्रयत्न, रनआउटची संधी, मैदानामध्ये थोडीशी हालचाल, थोडासा माहोल बनवतायत LIC वॉरियर्सचे सर्व खेळाडू। एका बाजूला वैभव धनावडे, दुसऱ्या बाजूला प्रसाद धनावडे। कोण मारणार बाजी, कोण जाणार सेमीफायनलला, कोणाचं आव्हान या ठिकाणी संपुष्टात येणार, हा येणारा तो पुढील काळ ठरवणार आहे। पुढील जी 8 षटकं होणार आहेत त्यामध्ये याचा निकाल ठरणार आहे। दरम्यान चालू असलेला सामना क्वार्टर फायनलचा तिसरा, गोलंदाजी मार्कवर रोहित। यावेळी मात्र मोठा फटका, चेंडू जातोय सीमारेषा पार, 4 धावा। सहा धावा लाईनमन कडून सूचना येते, 6 धावा। षटकार निघतोय, पहिला षटक पॉवर प्लेचा षटक, ज्या पॉवर प्लेच्या षटकामध्ये घणाघाती प्रहार करून तब्बल 6 धावा प्राप्त केल्यात। हो नाही ना मोठा फटका, गॅप शॉट, चांगला क्षेत्ररक्षण, 1 धाव। सुरेख फटकेबाजी दिनेश आणि विशाल याच्या मार्फत आता मात्र स्ट्राईकला गेलाय तो दिनेश। जय भवानी धनावडे संघाला बिलॉंग करणारा हा खेळाडू आता मात्र प्रसाद धनावडे यांच्या संघाची, शिवप्रेमी संघाची जर्सी या ठिकाणी परिधान करून खेळ करतोय। रोहित याच्या षटकातील एक चेंडू शिल्लक असताना यावेळी फुलटॉस चेंडू, स्क्वेअर मारा, पंचांचा वाईडचा इशारा, आव्हान तर धाव संकेत भर। यावेळी चांगला फटका, रनआउटची संधी, अपील केला जातोय, काय घडलंय, संपूर्ण समर्पण ज्याला म्हणावं लागेल। यावेळी मात्र पंचांकडे निर्णय हा स्थगित राहील। पंचांनी निर्णय दिलाय दिनेश बाद, दिनेश बाद। मोठा धक्का प्रसाद धनावडे यांच्या संघाला, मोठा धक्का दिनेश याच्या स्वरूपात बाद होतोय। चांगलं क्षेत्ररक्षण, चांगला थ्रोबॅक, चांगला स्टंपिंग त्या ठिकाणी पाहायला मिळालं। पाहूया दिनेश याची जागा घेण्यासाठी कोण जातोय। फलंदाज समर्थ, समर्थ या ठिकाणी दिनेश याची जागा घेण्यासाठी गेलाय तो समर्थ। ज्या शिवप्रेमी संघामध्ये एक जबरदस्त असे खेळाडू आहेत, जुने जाणते खेळाडू आहेत, दिनेश धनावडे, तेजस धनावडे, विशाल वेदरे, समर्थ नवेले। गोलंदाजी मार्कवर आलाय तो अभिजित, अभिजित चितप या ठिकाणी पहिला चेंडू अभिषेकाचा हलक्या हाताने खेळून काढलाय, 1 धाव मिळते। धावीचा प्रयत्न या ठिकाणी सफल होतोय आणि मोठी धाव संख्या उभी करणे गरजेचं असणार आहे शिवप्रेमी स्पोर्ट्स संघाला। कारण ज्या आधीचे सामने झाले ते हाय स्कोरिंग मॅच झाल्या,
काटेकी टक्कर झाली, महामुकाबले झाले. यावेळी पंचांचा नोचा इशारा येतो आणि चेंडू मात्र सीमारेषा पार जातोय. 9+4 अशा 5 धावा मिळतात या चेंडूवर. पहिलाच चेंडू फेकण्यात आला होता जो 9 पंचांनी डिक्लेअर केला. पहिल्या चेंडूवर 1 धाव मिळाली, त्यानंतर 9 चेंडू मिळाला. पुन्हा एकदा घणाघाती प्रहार, चेंडू जातोय डिक्लेअर एरियामध्ये. 2 या धावसंख्येसाठी 9+2 अशा 3 धावा संघाच्या खात्यामध्ये जमा होत आहेत. सुरेख फटकेबाजी पाहायला मिळते या ठिकाणी. विशाल समर्थ यांच्या मार्फत समोर असेल अभिजित शितप गोलंदाजी मार्कवर, त्याच्या माध्यमातून वैयक्तिक पहिलं सांघिक दुसरं षटक या ठिकाणी हाताळण्यासाठी तो आलेला आहे. पुन्हा एकदा पंचांचा वाईटचा इशारा असेल. दरम्यान उपस्थित रसिक प्रेक्षकांना एक विनंती, क्रिकेट प्रेमींसाठी एक सूचना, रत्नागिरी स्पोर्ट्स लाईव्ह या चॅनलवर सबस्क्राईब करा आणि आपला क्रिकेटचा आनंद घ्या. यावेळी मात्र पुन्हा एकदा खणखणीत चौकार, 4 धावा. खराब क्षेत्ररक्षण त्या ठिकाणी LIC वॉरियर्स या संघाच्या क्षेत्ररक्षकांकडून. विशाल 9+4 9 चेंडू होता, घणाघाती प्रहार केला. 9 चेंडूचा वचपा काढला, 4 धावा वसूल केल्या. अजूनही दुसऱ्या षटकातील 4 चेंडूचा खेळ बाकी असेल. एकाच चेंडूचा खेळ झालाय, त्यानंतर मात्र अवांतर चेंडूवर भर दिला जातोय. पुन्हा एकदा चांगला फटका आणि 1 धाव. समर्थ अभिजित पुन्हा एकदा मोठा फटका, चांगलं क्षेत्ररक्षण, 1 धाव. चांगला थ्रो, चांगलं क्षेत्ररक्षण. यावेळी मात्र डावखुरा फलंदाज पुन्हा एकदा विशाल, ज्याने मोठी फटकेबाजी केली होती. यावेळी जबरदस्त काय फटका सजवलाय. 2 या धावसंख्येसाठी निश्चितरित्या 4 धावसंख्येचा मानस त्याच्यामध्ये होता. मात्र क्षेत्ररक्षकाने 2 या धावसंख्येवर समाधान मानावं लागतंय. विशाल पुन्हा एकदा तयार. क्षेत्ररक्षणामध्ये हलकासा बदल, कर्णधार वैभव धनावडे पुन्हा एकदा क्षेत्ररक्षणामध्ये हलकासा बदल करतायत, कारण त्यांना माहिती आहे की कमीत कमी धावांवर याला रोखावं लागणार आहे. हाय स्कोरिंग मॅच या ठिकाणी रंगतायत. पुन्हा एकदा 2 धावा. चांगला गेम प्लॅन, चांगलं क्रिकेट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. धावसंख्या झाली 2 षटकांची 28 धावा, सॉरी 29 धावा. धावसंख्या झाली 29. तिसरं षटक, वैयक्तिक पहिलं, सांघिक तिसरं. मुकेश पहिलाच चेंडू हवेमध्ये, चेंडू जातोय बॉक्स आउटच्या स्वरूपात, गडी बाद होतोय, समर्थ बाद होतोय त्या ठिकाणी. या समर्थाची जागा घेण्यासाठी केलाय तो तेजस धनावडे, कष्टपैलू खेळाडू, ज्याने एक काळ अंडरआर्म क्रिकेट गाजवलाय. षटकाराचा बादशाह, ज्याच्या मार्फत षटकार चौकार पाहायला मिळतात. आता मात्र 30 इयर क्रिकेट मध्ये त्याला कमाल धमाल करावी लागेल. आपला संघ जर क्वार्टर फायनल मधून सेमीफायनल साठी दाखल करायचा मानस जर त्याच्यामध्ये असेल तर त्याला मोठी फटकेबाजी करणं गरजेचं असणार आहे. समोर असेल तो मुकेश, हलक्या हाताने खेळून काढलाय चेंडू. चांगलं क्रिकेट, चांगलं क्षेत्ररक्षण, 1 धाव. तिसरा षटक या ठिकाणी प्रगतीपथावर आपल्याला पाहायला मिळतंय. शिवप्रेमी विरुद्ध LIC वॉरियर्स चालू असलेला सामना. एकदा जबरदस्त रॅपिड गतीने खेळलेला चेंडू, चांगलं क्षेत्ररक्षण, दुसऱ्या धावेचा प्रयत्न, रनआउटची संधी आणि बाद.
पंचांकडे निर्णय. सॉरी, 2 धावा मिळत आहेत. 2 धावा मिळतात या चेंडूवर. चांगलं रनिंग बिटवीन द विकेट विशाल आणि तेजस याच्या मार्फत. एकदा पंचांचा वाईटचा इशारा येतोय. धावबाद होता होता वाचला. चांगला कॉलिंग, चांगलं रनिंग बिटवीन द विकेट, चांगला क्रिकेट या ठिकाणी पाहायला मिळालं. पुन्हा एकदा मोठा फटका. डिक्लेअर स्वरूपात एक धाव. एसटी मागे थोडंसं खराब क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळतंय. ह्याच धावा आहेत ज्या अवांतर धावसंख्येमध्ये भर पडतात. त्या धावा नंतर मात्र कठीण होऊन बसतात. पुन्हा एकदा पंचांचा वाईटचा इशारा येतोय. तिसरं षटक प्रगतीपथावर. यावेळी मात्र चांगला फटका खेळून काढलाय. किती धाव मिळतात त्या चेंडूवर पाहूया. एकच धाव. धाव संख्या झाली 36 धावा. तिसरा सामना या ठिकाणी रंगतोय. अजूनही 5 चेंडूंचा खेळ बाकी असेल. ज्या 5 चेंडूंमध्ये मोठी फटकेबाजी करावी लागणार आहे शिवप्रेमी स्पोर्ट्स संघाला. समोर असेल गोलंदाज गणेश रामगडे. या ठिकाणी गोलंदाजी मार्कवर समोर असेल विशाल. सलामीवीर फलंदाज अजून देखील चौथ्या षटकापर्यंत. यावेळी मोठा फटका, मात्र एक धाव. निश्चित त्या दुसऱ्या धावीचा प्रयत्न होता, नकार दिलाय. दरम्यान यापुढे होणारा सामना असेल गोविंद शेठ ग्रुप विरुद्ध प्रणय 9 स्टार. दोन्ही संघाच्या कर्णधारांनी संघ मालकांनी टॉस साठी पॅव्हिलियन मध्ये यायचं आहे. गोविंद शेठ आणि प्रणय 9 स्टार दोन्ही संघाचे कर्णधार संघ मालक प्रणय पाचकुडे आणि समीर कळमडे यांनी कॉमेंट्री बॉक्स मध्ये यायचं आहे. चालू असलेला सामना. निर्धारित 5 चेंडूंचा खेळ बाकी आहे. गोलंदाजी मार्कवर गणेश रामगडे. यावेळी मात्र मोठा फटका, चांगलं क्षेत्ररक्षण, सुरेख क्षेत्ररक्षण. स्वतः संघ मालक त्या ठिकाणी वैभव धनावडे क्षेत्ररक्षण करतायत. अजूनही अंतिम षटकातील 3 चेंडू शिल्लक असतील. विशाल मोठा फटका आणि चांगलं क्षेत्ररक्षण. खरोखर दुसऱ्या धावीचा प्रयत्न. रनआउटची संधी. पाहूया काय येतंय. विशाल या ठिकाणी बाद होतोय. एक चांगली फटकेबाजी तो करण्यात माहिर होता. आपल्या संघाला एक धाव संख्या तो उभारून देत होता. त्या ठिकाणी विशाल बाद झालाय आणि या ठिकाणी मात्र फलंदाजीसाठी गेलाय तो प्रणित धनावडे. यावेळी मात्र क्रीजवर जे निर्धारित जे चेंडू आहेत ते खेळणार आहे. समोर असेल तेजस. अजूनही 2 चेंडू बाकी असतील. गणेश रामगडे. समोर असेल तेजस. मोठी फटकेबाजी करण्यात माहिर असलेला तेजस यावेळी मात्र रॅपिड गतीने खेळतोय आणि चांगलं क्षेत्ररक्षण. त्या ठिकाणी दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि सफल ठरतोय. 2 धाव मिळाल्या चेंडू दरम्यान. अमर पाचकुडे जेथे कुठे असाल कमेंट्री बॉक्स मध्ये संपर्क साधा. अमर पाचकुडे. गणेश रामगडे यांचं वैयक्तिक पहिला आणि सांघिक 4था षटक या ठिकाणी प्रगतीपथावर असताना अंतिम चेंडू आहे आणि थोडासा या ठिकाणी वाईटचा इशारा येतोय. अवांतर धावसंख्येत भर पडते. गणेश वाईटचा इशारा. पुन्हा एकदा अवांतर धावसंख्येत भर. जे 1 चेंडूसाठी त्यांनी 2 अवांतर धावा खर्ची घातल्यात. गरजेचं नव्हतं. तेजस रॅपिड खेळलाय. चांगला क्षेत्ररक्षण. एक धाव पूर्ण केली जाते. दुसऱ्या धावीवर धाव बाद होतोय. संघाची धाव संख्या या ठिकाणी झाली 44 धावा आणि 45 धावांचं उद्दिष्ट ठेवलंय. 45 धावांचं आव्हान ठेवलंय शिवप्रेमी संघाने LIC वॉरियर्स संघासमोर. दरम्यान
झालेला नाणेफेकीचा कौल हा गोविंद शेठ ग्रुप संघाच्या बाजूने लागलेला आहे. त्यांनी प्रथम फलंदाजी स्वीकारले आणि क्षेत्ररक्षणासाठी आमंत्रित केलंय ते प्रणय नाईक संघाला. दरम्यान आजच्या या दिवसाचा खास आकर्षण एक हाय एक्झिबिशन मॅच या ठिकाणी रंगणार आहे. जी मॅच असणार आहे करबुडे प्रीमियर लीग ची एक्झिबिशन मॅच बेस्ट ऑफ ऑल करबुडे विरुद्ध रेस्ट ऑफ मासेभाव. ज्या ऑल करबुडे संघामध्ये खेळाडू असतील सौरभ मोहिते, अरविंद नवेले, संतोष तांबे, सिद्धेश आगरे, रोहित तांबे, विनय पाचकुडे, साहिल खापरे, पिंट्या पाचकुडे, आशिष मोहिते, मुन्ना पाचकुडे आणि चेतन पाडावे, चेतन तांबे, अथर्व पाचकुडे. आपण जेथे कुठे असाल कॉमेंट्री बॉक्स मध्ये संपर्क साधा. ओके, थँक्यू. दरम्यान रेस्ट ऑफ मासेभाव या संघामध्ये असतील अमित धनावडे, महेश धनावडे, राजू धनावडे, अमित धनावडे, दिनेश धनावडे, अविनाश धनावडे, अभिषेक धनावडे, प्रणव धनावडे, संकेत धनावडे, सोहम धनावडे आणि आकाश धनावडे. बेस्ट ऑफ ऑल करबुडे विरुद्ध रेस्ट ऑफ मासेभाव. दरम्यान मैदानावर चालू असलेला सामना प्रथम फलंदाजी करत असताना शिवप्रेमी संघाने 44 धावा केल्या आणि 45 धावांचं उद्दिष्ट ठेवलंय. LIC वॉरियर्स संघाला 20 चेंडू आणि 45 धावा असं समीकरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. प्रथम फलंदाजीसाठी फलंदाजी मार्कवर आलाय तो अभि आणि नॉन स्ट्राईकला आहे तो स्वप्नील. गोलंदाजी मार्कवर फिरकीचा बादशाह दिनेश धनावडे. पहिलाच चेंडू आणि 2 धावा. 2 धावांनी संघाच्या धावसंख्येचा श्री गणेशा करतोय. चांगला पाठलाग करावा लागेल. 45 धावा कराव्या लागतील. तिसरा सेमीफायनलिस्ट या सामन्यामधून आपल्याला मिळणार आहे. उपस्थित क्रिकेट प्रेमींना एक सूचना असेल की आजच्या दिवसातील जे सामने या ठिकाणी रंगतायत ते युट्यूबद्वारे लाईव्ह प्रक्षेपित केले जात आहेत. रत्नागिरी स्पोर्ट्स लाईव्ह या चॅनल द्वारे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. सौरभ मयेकर या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी मात्र निर्धाव चेंडू जातोय. चांगलं क्षेत्ररक्षण दिनेशाच्या मार्फत. यावेळी मात्र पंचांचा वाईटचा इशारा येतोय. पंच म्हणून काम पाहत आहेत अथर्व पाचकुडे, संकेत धनावडे, प्रणव धनावडे या ठिकाणी पंचांची कामगिरी पाहतात. यावेळी मात्र चांगला फटका आणि 1 धाव. चांगला रनिंग बिटवीन द विकेट. चांगला कॉलिंग. दिनेश गोलंदाजी मार्कवर. फिरकी गोलंदाजी करण्यात माहिर असलेला दिनेश यावेळी मात्र गोलंदाजी मार्कवर पंचांच्या डाव्या बाजूने मारा करतोय. समोर असेल तो स्वप्नील. सहारा वेद्रेवाडी संघाला बिलॉंग करणारा हा खेळाडू आता मात्र LIC वॉरियर्स संघाची जर्सी परिधान करून वैभव धनावडे यांच्या नेतृत्वाखाली खेळतोय. पुन्हा एकदा निर्धाव चेंडू जातोय दिनेश धनावडे यांच्या मार्फत. सुरेख गोलंदाजी. अजून 1 चेंडू शिल्लक असतील आणि यावेळी मात्र वाईटचा इशारा येतोय. नंतर धाव संख्येत भर पडते. यष्टी मागे सुरेख क्षेत्ररक्षण. यावेळी मात्र डिक्लेअर स्वरूपात 1 धाव मिळते. कॉन्फिडन्स होता बळी मिळवणार मात्र यष्टी मागे थोडस खराब क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. धाव संख्या झाले 6. बिनबाद 6. पंधरा चेंडू आणि 39 धावा असं समीकरण आपल्याला दिसतंय. 15 चेंडू 39 धावांची गरज विजयासाठी LIC वॉरियर्स संघाला. तर शिवप्रेमी संघाला हे आव्हान रोखायचं आहे. ज्या फलंदाजाला या ठिकाणी रोखायचं आहे. गोलंदाजीसाठी आलाय तो अरविंद नविले, करबुडे गावातील एक मोठं नाव, ज्याने एक काळ गाजवला, एक काळ त्याने आपला नावावर केला. एक गुणी अष्टपैलू खेळाडू, शांत संयमी खेळाडू म्हणून त्याची ओळख. यावेळी मात्र रॅपिड चेंडू चांगल्या वेळेने खेळून काढलाय 1 धावेसाठी. प्रेक्षकांमधून जबरदस्त असा फीडबॅक आपल्याला पाहायला मिळतोय. त्या ठिकाणी असतील सूरज पाचकुडे,
LIC वॉरियर्स विरुद्ध शिवप्रेमी ग्रुप प्रसाद धनावडे विरुद्ध वैभव धनावडे चालू असलेला सामना. गोलंदाजी मार्गवर अरविंद नवेले समोर असेल स्वप्नेल. या ठिकाणी मोठा फटका मारण्याचा प्रयत्न, पंचांचा नोचा इशारा. एक धाव, अवांतर धाव संकेत भर. दुसरं षटक वैयक्तिक पहिलं, सांघिक दुसरं षटक अरविंद आणि आपल्या खांद्यावर जबाबदारी घेतली दुसऱ्या षटकाची. दुसरं षटक तो हाताळतोय. यावेळी मात्र रॅपिड गतीने खेळून काढलाय. चांगला क्षेत्ररक्षण त्या ठिकाणी दिनेश होता. एक अष्टपैलू खेळाडू दिनेश. जय भवानी धनावडी संघाला बिलॉंग करणारा हा खेळाडू प्रत्येक वेळी आपलं 100% योगदान त्या ठिकाणी देत असतो. अनेक सामन्यांमध्ये त्याने सामनावीराची भूमिका देखील बजावलेली आहे असा अष्टपैलू खेळाडू दिनेश धनावडे. चांगलं क्षेत्ररक्षण त्याच्या मार्फत पुन्हा एकदा रॅपिड गतीने यावेळी मात्र असा पलटरला आणि 4 धावा प्राप्त केल्या स्वप्नेल याने. खरोखर सुरेख फटका होता. फलंदाजीची दाद द्यावी लागेल. एक चांगलं क्रिकेट, एक चांगला फटका आणि 4 धावा आपल्या नावावर केल्यात स्वप्नेल याने. एक डावखुरा फलंदाज अरविंद याच्या वेगवान गोलंदाजीवर तेज तर्रार फटकेबाजी, घणाघाती प्रहार. क्षेत्ररक्षणामध्ये हलकासा बदल. पुन्हा एकदा जबरदस्त फटका. पुन्हा एकदा खराब क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल त्या ठिकाणी. माझ्या मते तेजस होता. तेजसच्या मार्फत थोडंसं खराब क्षेत्ररक्षण झालं. त्याच दरम्यान 4 धावा या LIC वॉरियर्स संघाच्या खात्यामध्ये जमा झाल्या. तिसरा क्वार्टर फायनलचा सामना या ठिकाणी रंगतोय. अरविंद याच्या वैयक्तिक 5 चेंडूंच्या कोट्यातील अजूनही एक चेंडू शिल्लक असेल. समोर असेल स्वप्नेल. यावेळी मात्र जोरदार फटका. चांगलं क्षेत्ररक्षण, सुरेख क्षेत्ररक्षण दिनेश होता त्या ठिकाणी. आणि या ठिकाणी मात्र संघाची धावसंख्या स्थिरावली होती 18 या धावसंख्येवर. 2 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाले 18. निर्धारित 10 चेंडूंचा खेळ बाकी असेल. 27 धावा, 10 चेंडू 27 धावा. तसेच LIC वॉरियर्स संघाला एक सूचना असेल. बाहेरून सल्ला देण्यासाठी आपण एकदा मैदानामध्ये प्रवेश केलाय, पुन्हा केल्यात तर 5 धावांची पेनल्टी कमिटीकडे राखीव असेल. दरम्यान 10 चेंडू आणि 27 धावांची गरज या ठिकाणी LIC वॉरियर्स संघाला. तर हे 10 चेंडू शिवप्रेमी संघासाठी महत्वाचे ठरणार आहेत. या ठिकाणी आला तो तेजस. पहिलाच चेंडू अवांतर धावसंख्येत भर. वाईटचा इशारा येतोय. एक अवांतर धावसंख्या मिळते. 10 चेंडू आणि 27 धावांची गरज असताना पहिलाच चेंडू तेजसच्या मार्फत वाईट फेकण्यात आला. पुन्हा एकदा खराब गोलंदाजी म्हणावी लागेल, कारण मॅच या पॉइंटला येऊन थांबलेली आहे की अशा चुका होणे या ठिकाणी टाळाव्या लागणार आहेत शिवप्रेमी संघाला. दरम्यान मैदानावर ज्या महिला या ठिकाणी सामना पाहण्यासाठी आलेल्या आहेत त्यांनी वैभव धनावडे आणि मंगेश धनावडे यांच्या घराच्या बाजूला येऊन सामन्याचा आस्वाद घ्यायचा आहे. ज्या धनावडेवाडीतील महिला या ठिकाणी सामना पाहण्यासाठी आलेल्या आहेत त्यांनी वैभव धनावडे आणि मंगेश धनावडे यांच्या घराच्या बाजूला येऊन आपल्यासाठी सेपरेट जागा केलेली आहे महिलांसाठी. तर आपण तिथे येऊन सामना पाहायचा आहे. दरम्यान घणाघाती कार्पेट शॉट. 4 धावा स्वप्नेलच्या बॅट मधून घणाघाती प्रहार निघाला आणि 4 धावा या ठिकाणी वसूल केल्यात स्वप्नेल यानं. धावसंख्या झाले 25 धावा. तिसरा षटक या ठिकाणी प्रगतीवर असताना पुन्हा एकदा सुरेख प्रयत्न होता, मात्र प्रयत्न असफल ठरला आणि 4 धावा मिळतात या चेंडूवर. धावसंख्या 4 ने वाढते. स्वप्नील जबरदस्त फटके, काय फटकेबाजी करतोय, जबरदस्त फटकेबाजी. क्षेत्ररक्षण हलतं ठेवण्याचा प्रयत्न केला जातोय वारंवार दिनेश बापन. यावेळी मात्र काय होतंय, काय घडतंय, आणि गडी बाद होतोय. गडी बाद. मोठा धक्का बसतोय. ज्याने मोठी फटकेबाजी केली होती, घणाघाती प्रहार केले होते, तोच फलंदाज आता बांगारी फिरवतोय. पाहूया काय घडतंय, काय रंगतंय. ज्याप्रमाणे पहिला सामना रंगला होता, दुसरा सामना अटीतटीचा झाला होता, त्याचप्रमाणे तिसरा सामना देखील त्याच ताकदीचा होणार याच साठी केला होता 8 तास.
जय भवानी क्रिकेट क्लब आयोजित भव्य दिव्य अशा करबुडे प्रीमियर लीग 30 क्रिकेट स्पर्धा फलंदाजीसाठी आता गेलाय तो अंकुश. चांगला फटका खणून काढलाय. खराब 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 क्षेत्ररक्षण. ही अपेक्षा नव्हती मित्रांनो. खरोखरच सामना या ठिकाणी पोहोचलेला आहे आणि अशा प्रकारचं क्षेत्ररक्षण अपेक्षित नव्हतं. निश्चितरित्या नाराज असतील शिवप्रेमी संघाचे संघमालक प्रसाद धनावडे. या ठिकाणी थोडेसे नाराज आपल्याला पाहायला मिळत आहेत. कारण हे ते क्षेत्ररक्षण होणं गरजेचं होतं. जिथे 1 धाव होती तिथे मात्र 4 धावा गेल्यात आणि थोडासा बॅकफुटवर गेलाय तो शिवप्रेमी संघ. अंतिम चेंडू असेल. गरज अंकुश नॉन स्ट्राईकला येतो. अभिजित आणि तेजस गोलंदाजी मार्कवर तेजस. उलटो चेंडू घणाघाती प्रहार. क्षेत्ररक्षण होत आहे. 1 धाव मिळते आणि धाव संख्या मात्र झाली 34 धावा. षटक संपल्याचा इशारा येतोय. निर्धारित 3 षटकांच्या समाप्तीनंतर संघाची धाव संख्या झाली 34. नाम मात्र विजयासाठी आता 5 चेंडू आणि 11 धावांची गरज. 5 चेंडू 11 धावा. समीकरण पुन्हा एकदा 5 चेंडू आणि 11 धावा. बॉलर नेम शरद. शरद समोर असेल अंकुश. अंतिम 5 चेंडू 11 धावा. यावेळी मात्र मोठा फटका घेण्याचा प्रयत्न. पंचांकडे दाद मागितली जाते. वाईडचा इशारा. अतिरिक्त धाव. वाईडचा इशारा येतोय पंचांच्या मार्फत. काय घडतंय काय बिघडतंय. अंकुश पुन्हा एकदा फलंदाजी मार्कवर. मोठा फटका आणि चेंडू जातोय सीमारेषा पार. 4 धावांसाठी कार्पेट शॉट होता. घणाघाती प्रहार होता. 4 धावा वसूल केल्यात. सहा धावांची गरज असेल अजूनही विजयासाठी LIC वॉरियर्स संघाला. शिवप्रेमी संघ काय करतोय पाहूया. यावेळी मात्र पंचांकडे दाद मागितली जाते. चेंडू या ठिकाणी निर्धाव जातोय. निर्धाव चेंडू म्हणजे धोक्याची घंटा. 3 चेंडू 6 धावा. काही सामना रंगलाय मित्रांनो. जबरदस्त तिसरा सामना. हाय व्होल्टेज मॅच. 3 चेंडू 6 धावा. प्रेक्षकांचा जबरदस्त जल्लोष जल्लोष. पाहूया काय घडतंय. यावेळी मात्र खराब क्षेत्ररक्षणाच्या बळावर या ठिकाणी 4 धावा मिळत आहेत. दोन चेंडू आणि 2 धावांची गरज. खरोखरच ही जर बाउंड्री त्या ठिकाणी अडलेली असती तर कुठेतरी शिवप्रेमी ग्रुप तसेच LIC वॉरियर्स संघाला सूचना. सामना क्लिअर झाल्याशिवाय मैदानामध्ये प्रवेश करायचा नाही आहे. दोन्ही कुठल्याही संघांना विनंती असेल. सर्व संघांना विनंती. 2 चेंडू आणि 2 धावा. क्वार्टर फायनलचा तिसरा सामना. LIC वॉरियर्स विरुद्ध शिवप्रेमी स्पोर्ट्स. प्रसाद धनावडे विरुद्ध वैभव धनावडे. फटका खेळला. विजयी प्राप्त केलाय तो LIC वॉरियर्स संघानं. विजयी संघाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. त्याचप्रमाणे शिवप्रेमी स्पोर्ट्स संघाचं या ठिकाणी आव्हान संपुष्टात येतंय. दोन्ही संघांचे खूप खूप आभार. दरम्यान यानंतर होणारा सामना गोविंद स्पोर्ट्स विरुद्ध प्रणय 9 स्टार.